नमस्कार. आज वर्ल्ड एलिफंट डे म्हणजे जागतिक हत्ती दिवस. हत्ती म्हटलं की सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार खळबळ उडून जाते. मग हत्ती जर एखाद्या वस्तीत आले, पर्टिक्युलरली दोडामार्गसारख्या भागामध्ये, हिवाळे, बाबरवाडी, जिथे हत्तींचा सातत्याने वावर असतो, तिथल्या ग्रामस्थांचं जर म्हणणं जर आपण ऐकलं तर त्यांचं म्हणणं असंच असते की हत्तींचा नको बाबा, कंटाळा आलेला आहे. कारण एका वेळेस येतात, संपूर्ण पिकांची नासधूस करून जातात, माड पोफळ सगळंच ते जमीनदोस्त करतात आणि त्यांना पिटाळून लावण्यासाठी मग ढोल वाजवले जातात, फटाके वाजवले जातात, अनेक उपाय केले जातात. कधीतरी हा त्या कळपातील एखादा हत्ती हा व्हायलंट होतो आणि कोणावरती तरी चाल करून जातो, त्याच्यामध्ये कोणीतरी जखमी होतो, दुर्दैवाने कधीतरी एखाद्याचा मृत्यू होतो. आणि म्हणूनच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हत्तींचा जो काही वावर आहे त्याच्याबद्दल फार चांगल्या पद्धतीने बोललं जात नाही. परंतु याच हत्तींची भाषा समजून घेणारा माणूस आज आपण त्यांच्याबरोबर संवाद साधणार आहोत. हत्तींना पिटाळून न लावता त्याची भाषा समजून त्याला त्याच्या भाषेत सांगून पुन्हा सामंजस्याने वनाकडे पाठवणारा माणूस असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मी खूप खूप आनंदाने स्वागत करते आनंद शिंदे यांचं. आनंदजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं. धन्यवाद धन्यवाद. आनंदजी, तुमची ओळखच करून दिलेली आहे की हत्तींशी संवाद साधणारा माणूस. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर मी हे वाक्य म्हटलं तर माझ्याकडे फार वेगळ्या नजरेने बघितलं जाईल, कारण हत्ती आणि दोडामार्ग आणि सिंधुदुर्ग ह्याचं कुठेतरी क्रॉसिंग असं झालेलं आहे. हत्तींशी संवाद साधता म्हणजे तुम्ही नक्की काय करता हे माझ्या दर्शकांना आधी सांगा. हत्तींशी संवाद साधतो म्हणजे माझा आतापर्यंतचा जो अभ्यास झालेला आहे त्यानुसार हत्तीची देहबोली काय आहे, हत्तीचं वागणं कसं आहे, म्हणजे बॉडी लँग्वेज, बिहेवियर पॅटर्न. आणि मी हत्तींबरोबर सलग 5-1 वर्ष राहिल्यामुळे मला हत्तींचं कम्युनिकेशन पॅटर्न लक्षात येतात. सो ते कम्युनिकेशन पॅटर्न या तिन्हीचा उपयोग करून त्याची मानसिकता काय तयार झाली आहे आणि हत्ती मानव संघर्ष टाळण्याकरता मला त्या मानसिकतेचा कसा वापर करता येईल किंवा शेतकऱ्यांना किंवा ज्यांचं नुकसान होत आहे त्यांना त्याचा कसा उपयोग करून देता येईल, ह्या दृष्टीने मी जे काम करतोय. तर त्याच्याकरता मी हत्तींशी मराठीत बोलतो. मी त्याच्याकरता हत्तींची ती जी रमलिंग पॅटर्नची भाषा आहे त्या रमलिंग पॅटर्नच्या भाषेमध्ये मी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. सो अशा पद्धतीने मी जे काम करतो त्याला एलिफंट कम्युनिकेशन किंवा हत्तींशी हितगुज किंवा संवाद असं आपण म्हणू शकतो. बरोबर. आनंदजी, सगळ्यात पहिल्यांदी म्हणजे तुमची ओळख, म्हणजे तुमचं काही हे प्रोफेशन नाही आहे. तुम्ही एक फोटो जर्नलिस्ट होतात आणि फोटो जर्नलिझमवरून थेट हत्तींशी संवाद, हा जो काही फार मोठा असा फरक आहे, त्याचं कारण काय? माझी केरळला जी ट्रान्सफर झाली होती, मी जिथे ज्या न्यूजपेपरमध्ये काम करत होतो त्यांनी केरळला ट्रान्सफर केली होती आणि त्या ट्रान्सफरमध्ये तिकडे गेल्यावर भरपूर वेळ मिळायला लागला आणि त्या वेळेचा आपण सदुपयोग काहीतरी करून घ्यावा म्हणून मी हत्तींवरती फोटो स्टोरी चालू केली. रोज ते फोटो काढायचे, ते बघायचे, त्याच्यात वेगळेपण काय जाणवतंय हे हळूहळू मग लक्षात यायला लागलं. मग ते वेगळेपणाचं कारण काय आहे ह्याच्याकरता मध्ये मध्ये व्हिडिओ काढायला लागलो आणि ते व्हिडिओ काढताना पहिल्यांदा मला देहबोली समजली. रागावल्यावर असा असतो, आनंदी असल्यावर असा असतो, रागावल्यावर अशा पद्धतीने तो पुढे पाऊल टाकतो किंवा मागे जातो. सो हे जेव्हा कळायला लागलं त्यावेळी तो समजून घेणं मला हळूहळू सोपं वाटायला लागलं. आणि जसं ते सोपं वाटायला लागलं तसं पहिल्यांदा लहान हत्तींबरोबर म्हणजे हत्तींच्या पिल्लांबरोबर आमचं काम चालू झालं आणि नंतरच्या टप्प्यामध्ये मोठ्या हत्तींबरोबर काम चालू झालं. सो अशा पद्धतीने त्या कामाची सुरुवात झाली. बरोबर. म्हणजे फोटो जर्नलिस्ट असताना तुम्ही जेव्हा केरळला गेला त्यावेळेस हे सुरू झालं, परंतु हत्ती हा प्रचंड महाकाय असा प्राणी. आपण जनरली जरी म्हणजे देवळामध्ये जरी हत्ती असला तरी आपण फार त्याच्या जवळ जायला धजत नाही. मग ही जी काही तफावत होती, म्हणजे एक हत्तीशी संपर्क किंवा त्याच्याशी संवाद साधण्यासाठी, त्याच्याशी जवळीक साधण्यासाठी त्याच्या जवळ जाणं, त्याला त्याच्या अंगावरून हात फिरवणं, त्याच्या सोंडेवरून हात फिरवणं, हा जो काही प्रकार होता. कारण आपण कुत्रा एक फार फार तर घरात प्राणी असतो, त्याला आपण, आणि मांजर या व्यतिरिक्त पुढे आपण जाऊ शकत नाही. ते जे काही आहे साध्य ते तुम्ही कसं केलं? कारण त्याच्यासाठी मनाची फार एक वेगळी हे लागते की याला आपल्याला हँडल करायचंय. मी ते नक्की सांगतो, पण माझं हे ऐकून
किंवा एखादा माझा व्हिडिओ बघून कोणी असा प्रयत्न करू नका, कारण आता माझा 12 वर्षाच्या आसपासचा तो अभ्यास आहे आणि बरोबर. त्याच्यातनं ह्या कृती घडत जातात. हत्ती आनंदी होतो त्यावेळी काय होतं, हत्ती तुम्हाला जवळ बोलवतो त्यावेळी तो कसा बोलवतो, तुम्हाला जायला सांगतो त्यावेळी तो कशा पद्धतीची हालचाल त्याच्या शरीराची करत असतो, त्याचे कान कसे असतात, त्याची शेपूट कशी असते, हे ज्यावेळी मला टप्प्याटप्प्याने लक्षात यायला लागलं. आणि नुसतंच हे बघून मी हत्तीच्या जवळ गेलो नाही, तर जे प्रसिद्ध हत्ती अभ्यासक आहे, मग त्याच्यामध्ये डग्लस हॅमिल्टन असेल, त्याच्यामध्ये डेफनी शेल्ड्रिक, डॉक्टर डेफनी शेल्ड्रिक असतील, सो अशा लोकांनी ज्यांनी डायरेक्ट, लॉरेन्स अँथनी आहे, सो या लोकांनी डायरेक्ट हत्तीशी जो कामाचा प्रकार केलेला आहे, त्यावेळी त्यांनी काय काळजी घेतली, हत्तीने त्यांना कसं जवळ येऊ दिलं, हे मला ज्यावेळी बघण्यात आलं, अभ्यास करण्यात आलं, त्यावेळी मग मी हे करू शकतो ह्याची मला खात्री वाटायला लागली. कारण हत्तीचं माझ्याकडे असलेलं जे वागणं होतं, माझ्यासाठी असलेलं जे वागणं होतं, ते वेगळं होतं आणि ते लक्षात येत होतं माझ्या, की मी आल्यावर हत्ती झोपला असेल तो उठून बसतो, सोंडेनी कशी हालचाल करतो, मग मला जवळ बोलवायचं असेल तर काय करतो, हे ज्यावेळी लक्षात यायला लागलं त्यावेळी ती भीती कमी होत गेली. आणि अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हत्तीची एक वेगळ्या पद्धतीची मैत्री बघण्यात आली माझ्या माहुताची आणि हत्तीची. त्याच्यामुळे ती भीती एकदम नाहीशी झाली होती. पण अर्थात जंगली हत्तीचं वागणं वेगळं असतं, जंगली हत्तीचं बिहेवियर वेगळं असतं आणि त्यामुळे तिथे त्यांच्या बरोबर जाताना तुम्ही विनाकारण धीटपणा दाखवण्याचं काही कारण नसतं. बरोबर. आपला जीव आपल्या कुटुंबाकरता महत्वाचा असतो आणि ह्याची जाणीव मलाही असते. त्या जाणीवेतनं हे सगळी कामं होत असतात. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की जंगली हत्तीला हाताळणं किंवा त्याच्याबरोबर हितगुज साधणं हे एक चॅलेंज आहे. एखादा म्हणजे आपण इथे म्हणजे आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नेहमी ऐकतो की टस्कर हा फार रागीट असतो, तो खूप नुकसान करतो आणि त्याच्या विरोधात जर कोणीतरी गेलं तर तो अंगातही चाल करूनही येतो आणि कित्येक वेळेस ते फेटल सुद्धा असू शकते. तर अशा वेळेस जेव्हा एखादा टस्कर असेल किंवा असा रानटी हत्ती असेल, त्याला समजा तुम्हाला त्याच्याशी संवाद साधायचा आहे, त्याला पुन्हा म्हणजे आपण म्हणूया त्याला माणसाळायचं आहे असं आपण म्हणूया किंवा त्याला हत्तीळायचं आहे असं आपण म्हणूया. तर हे जर करायचं असेल तर कशा पद्धतीने, कारण जंगली हत्ती जो असतो त्याचं मेंटॅलिटी तुम्हीही सांगू शकत नाही, आपणही सांगू शकत नाही, ते तुम्ही कसं जज करता आणि कसं पुढे जाता? जंगली हत्तीची मेंटॅलिटी मी सांगू शकतो आणि मला ती मेंटॅलिटी माहीत असल्यामुळेच जंगली हत्ती बरोबर मी काम करू शकतो आणि करू शकलोय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आलेले जे 23 हत्तींचा पहिला कळप होता, तो 60 दिवस हत्ती मानव संघर्षाशिवाय मी तिथे हँडल केला होता. बरं. पण ते करणं शक्य झालं होतं कारण तो कळप पहिल्यांदा आला होता. आता आपल्याकडे असलेले हत्ती हे 20 वर्ष आपल्या परिसरात राहत आहेत. बरोबर. कोल्हापुरात असलेली नैसर्गिक परिस्थिती वेगळी आहे, कोकणात असलेली नैसर्गिक परिस्थिती ही वेगळी आहे. म्हणजे घाट चढून वरती आल्यावर जो भाग येतो तो वेगळा आणि खालती आहे तो वेगळा. खालचं आपलं कोकणातलं जंगल वेगळं आहे आणि ह्या बरोबर. सगळ्याचा अभ्यास करून त्यांना हवा असलेला कॉरिडॉर देणं हा पहिला भाग. आणि त्यांनी आपल्या मानवी वस्त्यांमध्ये येऊ नये म्हणून जंगल कसं असावं, त्या जंगलात त्यांना राहावंसं वाटावं यासाठी काय करायला हवं, हा अभ्यास करून त्या जंगलाचं तशा पद्धतीने कॉरिडोर्स तयार करणं हा दुसरा भाग. सो ह्या 2 गोष्टी झाल्या. मी हत्ती माणसाळवत नाही, कारण हत्ती माणसाळवणं हे म्हणजे जो हत्ती माणसांमध्येच राहिलाय तो माणसाळलेला आहे. पण जंगली हत्ती माणसाळवणं हे काही वेळेला हत्तीसाठी तर काही वेळेला माणसासाठी धोकादायक का ठरू शकतं. जर माणसाने हत्तीच्या जवळ गेलं, त्याला हत्तीचं वागणं माहीत नाही किंवा समजलं नाही, अशा वेळेला आपल्याकडनं एखादी मायेची कृती आपण करायला जाणं आणि आपल्या हातांची वेगळी हालचाल चुकीच्या पद्धतीने समजून घेऊन हत्तीने जर हल्ला केला तर ते घातक ठरू शकतं. सो ते घडू नये याच्यासाठी माझे प्रयत्न असतात. मानवाने मानवाच्या घरात सुखी राहावं आणि हत्तीने हत्तीच्या घरात सुखी राहावं याच्यासाठी प्रयत्न जास्त असतात जंगली हत्तीच्या बाबतीत. बरोबर. जेव्हा तो हत्ती माणसाळवलेला असतो, तो झू मध्ये असतो, तो राजवाड्यांमध्ये असतो, त्यावेळी किंवा मंदिरांमध्ये असतो, देवळांमध्ये असतो, त्यावेळी त्याला त्या माणसांची सवय झालेली असते आणि तो कुठल्याही पद्धतीच्या हालचालीच्या पद्धतीने घेत नाही किंवा मिसअंडरस्टँड करत नाही. बरोबर. त्यामुळे तो हत्ती हाताळणं वेगळं आणि जंगली हत्ती हाताळणं वेगळं. तर त्याला त्याचं घर देणं ही पहिली प्रायोरिटी आहे
आणि त्याला त्याचं घर मिळालं, तो त्याच्या घरात सुस्थितीत राहायला लागला, तर शेतकऱ्यांचा आणि लोकांच्या होणाऱ्या नुकसानीचं जे प्रमाण आहे ते खाली आणता येईल. हे बरोबर. लगेच होणारं काम नाही, हे कृपया सगळ्यांनी गृहीत धरावं. निसर्ग निसर्गाच्या स्पीडनी वाढावा. बरं, ह्याच्याकरता जी चायनीज जंगलाची पद्धत आहे की कमी जागेत जास्त झाडं लावून दाट जंगल तयार करावं, ही पद्धत आपल्याला वापरता येणार नाही. आपली हं. जंगलं त्यांचं स्वतःचं अस्तित्व आहे, ते अस्तित्व तसंच ठेवून आपल्याला हे काम करावं लागणार आहे. बरोबर, बरोबर. नक्कीच. आता जंगलांचं अस्तित्व म्हणजे जसं आहे, आपल्या जंगलांचं एक वैशिष्ट्य आहे आणि त्या पद्धतीनेच ते ठेवून आपल्याला काम करायला पाहिजे. आता तुम्ही बोललात, की शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त नुकसान टाळण्यासाठी आपण हत्तींना त्यांच्या पद्धतीने हाताळायला पाहिजे. परंतु त्या अगोदर तुम्ही असंही बोललात, की हत्ती हे शेतकऱ्यांना उपयुक्त देखील असतात. पण ते उपयुक्तता ही हो. कशा पद्धतीने? कारण आपण हत्ती म्हणजे आज कोकणामध्ये हत्ती म्हटलं की उपद्रव हा शब्द आहे. उपयुक्तता हा शब्द कोणीच घेणार नाहीत. ही उपयुक्तता म्हणजे नक्की काय आहे? आता उपयुक्तता म्हणजे हत्ती ज्या वाटेतनं फिरतो, त्या वाटेत नैसर्गिक पद्धतीने वाढणाऱ्या गोष्टी आपल्याला मोठ्या प्रमाणात जाणवतात. हत्तीला निसर्गाचा आर्किटेक्ट आणि इंजिनियर म्हणलेलं आहे. जर आपण, मला त्या चित्रपटाबद्दल काही म्हणायचं नाही, पण ही सत्यता आहे की मोगलीचा जो चित्रपट आला होता हो. आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं की हत्तीला जंगलातले प्रत्येक प्राणी रिस्पेक्ट करतात. इव्हन तो बगीरा मोगलीला सांगतो की तू खाली हो. वाकून त्यांना नमस्कार कर किंवा त्यांना आदर दाखव. सो ही गोष्ट जर तुम्ही निसर्गात खऱ्या अर्थाने फिरलात तर तुम्हाला लक्षात येते की विनाकारण हत्तीच्या मागे कोणीही जात नाही. सगळे प्राणी त्याला आदर करतात. हत्तीच्या एका वेळच्या शेणावरती 7 ते 17,000 किडे जगतात, जे निसर्गाकरता महत्वाचे असतात. हत्तीच्या एका वेळी जे नदीवर किंवा इथे जातो पाण्यावर, चिखलात जे पाऊल उमटतं आणि हत्ती पाण्यात बसल्यावर पाणी बाहेर येऊन त्या पावलात साठतं, तर ते पाणी त्या फार कमी वेळात ते फास्ट फूड सेंटर, फास्ट फूड म्हणजे फास्ट, अगदी जलद गतीने तयार होणारं फूड सेंटर, मी फास्ट फूड सेंटर अशा अर्थाने म्हणतोय ते, की जलद गतीने तयार होणारी अन्नसाखळी तिथे असते. म्हणजे त्या हं. पाण्याबरोबर येणारे किडे असतात, ते किडे खायला बेडूक येतो, बेडकाला खायला साप येतो, सापाला खायला गरुड येतो. त्याच्याबरोबरच मधमाशा, फुलपाखरं हे कुठे पाणी पितात? तर हे या अशा हत्तीच्या पावलात साठलेल्या पाण्यातच पाणी पितात. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचं फुलपाखरं त्या ठिकाणी येतात. परागीकरणाची वाढ होते आणि परागीकरणाची वाढ झाल्यावरती त्या निसर्गाची सुदृढता वाढते. आणि जर आजूबाजूचा निसर्ग जास्त सुदृढ होत असेल आणि त्यात मानवाचा हस्तक्षेप नसेल, तर हत्ती जंगलात राहू शकतो. हत्तीचं शेण जे आहे ते चांगल्या दर्जाचं खत म्हणून आपल्याला वापरता येऊ शकतं. अर्थात त्याच्यावर थोडंसं संशोधन आणि वेगळ्या प्रक्रिया कराव्या लागतात. सो हे सगळं करून हत्ती त्या ठिकाणी आपल्याला, म्हणजे संपूर्ण निसर्ग साखळीला देवदूत म्हणून मिळालेला प्राणी आहे. सो बरोबर. तो जर टिकला तर निसर्ग टिकेल, निसर्ग वाढेल आणि निसर्ग टिकला तरच माणूस टिकणार आहे. नक्कीच, नक्कीच. निसर्ग टिकला तर माणूस टिकणार आहे, हे तर आपण गेल्या 3-4 वर्षामध्ये फार प्रकर्षाने आपण ते बघतोय. कारण कोरोनाचा कालावधी जेव्हापासून सुरू झाला, तेव्हा निसर्ग म्हणजे निसर्गाचं काय हे असू शकते, त्याचं हळूवारपणा कसं असू शकतो आणि त्याचं रौद्ररूप कसं असू शकते, हे आपण दोन्ही अनुभवलेलं आहे. त्यामुळे निसर्ग हा टिकायलाच पाहिजे. आता जसं आपण कोकणामध्ये म्हणतोय, की हत्तींचा म्हणजे हत्ती यायला लागले आता गेली काही वर्ष, म्हणजे 2004 मध्ये जेव्हा पहिल्यांदा हत्ती दोडामार्गमध्ये जेव्हा आला, त्यावेळेस एक वेगळं एक फॅन्टसी होती की हत्ती आला म्हणून. फार तेव्हा खूप चांगल्या पद्धतीने हे केलं की आपलं निसर्ग किती समृद्ध आहे किंवा इथली जंगलं किती समृद्ध आहेत की तिकडे हत्ती येऊ शकतात, त्यांचा हत्तींचा अधिवास होऊ शकतो. परंतु नंतर नंतर जसजसे त्यांचा उपद्रव वाढत गेला, तसे हे हत्ती नको म्हणून एक वेगळा सूर उमटायला लागला, जो आजपर्यंत कायम आहे. त्याच्यासाठी अनेक उपाय सुद्धा केले गेले, खंदक खोदले गेले, मिरचीचे पुडीचे पाकिटं दिली गेली, सोलर करंट देणारे कुंपणं तयार केली गेली. परंतु एवढं सगळं होऊनही हत्ती येणं काही थांबलेलं नाहीये. मग नक्की हा जो काही हत्तीचा ट्रेंड आहे, म्हणजे हत्ती अत्यंत हुशार बुद्धिमान प्राणी म्हणून म्हटलं जाते, तुम्ही काय सांगाल ह्या बाबतीत, की नक्की काय चुकतंय की जे पुन्हा पुन्हा मानवी वस्तीमध्ये येत आहेत? आता मानवी वस्ती आपण म्हणतोय, हत्तीला जेनेटिक मेमरी असते. जेनेटिक मेमरीमध्ये
समजा आता मी गडचिरोलीचं तुम्हाला उदाहरण देतो. गडचिरोलीमध्ये 350 वर्षानंतर हत्ती आले. हत्ती तिथे आले 350 वर्षानंतर. ऍव्हरेज हत्तीचं वय 70 पकडलं तर 5 पिढ्यांनंतर हत्ती आले. बरं. हत्ती एकदा एका परिसरात येऊन गेला की तो रूटमॅप त्याच्या ब्रेनमध्ये प्रिंट होतो. तो रूटमॅप त्याच्या ब्रेनमध्ये प्रिंट झाला की त्याच्यानंतर तो त्याच्या पुढच्या 5 पिढ्या आल्या नाही तरी 6व्या पिढीला तिथे कसं कसं यायचं हा रूटमॅप ऑलरेडी मिळालेला असतो. आपण जर नीट अभ्यास केला तर राजापूरला आपल्याकडे हत्तीचं कातळ शिल्प आहे. हो आपण जर नीट अभ्यास केला तर महाभारतात अपरांत नावाचा भाग आहे, हो ज्या भागात हत्ती आले आले होते असा रेफरन्स सापडतो. आणि आले होते म्हणजे हत्ती होते असा रेफरन्स सापडतो. आणि ते हत्ती लाल रंगाचे होते. लाल रंगाचे का होते तर माझ्या या तुम्ही मागे जो फोटो लावलाय तुमच्या मागे त्याच्यातही बघितलं तर तुम्हाला दिसेल की हत्तीच्या अंगावरती माती आहे. हत्ती सतत बरोबर. आपल्या अंगावर माती उडवून घेतो. आपली माती लाल आहे आणि ती त्याने उडवून घेतल्यामुळे ते लालसर हत्ती दिसले बघणाऱ्या अभ्यासकाला. तर याचा अर्थ हत्ती आपल्याकडे होता, तो तिकडनं कर्नाटकात गेला आणि कालांतराने जेव्हा तिकडचा अधिवास त्याचा धोक्यात आला त्यावेळी परत आपल्या ठिकाणी यावं म्हणून हत्तींचा कळप आपला इथे आला. आता तुम्हीच उदाहरणं दिली की खंदक खोदले गेले, इलेक्ट्रिफाईंग फेन्सिंग केलं गेलं, मिरची पूड टाकली गेली. हा आपण जर आपली टॉपोग्राफी बघितली कोकणातली तर ती फार कठीण आहे. जंगलात तुम्ही चालत असताना मध्ये तुम्हाला एखादं शेतही लागतं. त्या बरोबर. शेतातनं आणि माझ्याकडे या गोष्टीचे व्हिडिओ आहेत. 2014 पासून मी कोकणामध्ये येतोय आणि काम करतोय. तू थोडं पुढे गेलात तर पुन्हा तुम्ही जंगलात जाता, तिथे एखाद्याच्या मालकीचं घरही असतं. यात चूक काही नाहीये, पण हीच गोष्ट ती 350 वर्षापूर्वी किंवा 100 वर्षापूर्वी नसेलही कदाचित. त्यांच्या ब्रेनमध्ये ते रूटमॅप्स असतील, त्याच्यात ते संपूर्ण जंगल असेल, पण कोणाला ती बक्षीस म्हणून जमीन मिळाली असेल, कोणी ती विकत घेतली असेल, मालकी हक्काची असेल म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शेती केली. कोणाचा जमिनीचा छोटा तुकडा असेल म्हणून त्यांनी त्या ठिकाणी घर बांधलं, जे 100 वर्षापूर्वी नसेल. आणि त्या परिसरातनं हत्ती ज्यावेळी जात होता त्यावेळी तो कन्फ्यूज होत होता की नाही हे आधी नव्हतं, हे आत्ता आहे. कोणी आपल्या वाटेत खड्डा खणून ठेवला, आपण पुढे जाऊ नये म्हणून, तर ते आपल्याला आवडेल का? कोणी आपल्या येण्या जाण्याच्या वाटेवर अर्थात त्या ठिकाणी आत्ता शेत आहे, पूर्वी जंगल असेल. हे मी उदाहरणादाखल म्हणतोय. मी ही जमीन हा असा भेदभाव करत नाही, एक जनरल उदाहरण आहे की तिथे पूर्वी समजा शेत. कारण मी ज्या भागात फिरलो हत्तीचा परिसर म्हणून, रांगणा तुळसुली असेल, आपलं हेवाळे असेल, हो मोर्ले असेल, केर असेल, त्या सगळ्या भागात मी फिरलेलो आहे. तर तो जंगलाच्या चारी बाजूने आपल्याला जंगल असल्याचं जाणवतं त्या परिसरात. सो तो हत्तीचा जो जुना कॉरिडॉर आहे, हत्ती सहसा कॉरिडॉर सोडत नाहीत. मग त्यांना कॉरिडॉर चांगल्या पद्धतीचा करून देणं किंवा आहे त्या कॉरिडॉरमध्ये काय आपल्याला बदल करता येतील ह्याचा विचार करणं जास्त गरजेचं आहे. अर्थात तिथे फिरून जास्तीत जास्त त्याचा अभ्यास करावा लागेल आणि मग मी जास्त ठोसपणे ह्याचं उत्तर देईन. मी फिरलोय, पण प्रत्येक वेळी ती परिस्थिती मला वेगवेगळ्या पद्धतीने समोर आलेली आहे. त्यामुळे आत्ता ज्यावेळी एका हत्तीला पायाला लागलं होतं त्यावेळी आम्ही जाऊन ती जखम सुद्धा बघून आलेलो आहे. आणि वन खात्याने म्हणजे वन खात्याचे मी आभारी आहे की ते आम्हाला या पद्धतीचं काम करू देतात आणि आमच्या कामावर विश्वास ठेवतात. आमच्याबरोबर त्यातले अधिकारी जंगलात येत असतात. सो त्यांचा कॉरिडॉर, त्यांना जाण्याचा रस्ता देणं आणि त्यांचं खाणं जंगलात जास्तीत जास्त उपलब्ध करून देणं हे कसं शक्य होईल आणि त्यांनी जंगलात राहावं म्हणून काय काय प्रयत्न करावे लागतील हे तिथे राहून मला बघायला लागेल. आणि ते बघितल्यावर मी नक्की ह्याच्यावर चांगल्या पद्धतीने भाष्य करेन. शक्यतो आपण त्यांचे रस्ते अडवू नयेत. हं. आपल्या शेतात येतात, आपलं नुकसान होतं हे मला नक्की माहिती आहे. आणि आपलं जगणं आर्थिक गोष्टींशी प्रचंड निगडीत आहे, त्यांचं जगणं आर्थिक गोष्टींशी निगडीत नाही. खा, फिरा आणि त्या संपूर्ण जंगलात म्हणजे खा, प्या आणि झोपा अशा पद्धतीचं साधं जगणं त्यांचं आहे. आपल्याला कष्ट करावे लागतात कारण आपल्याला उत्पन्न घ्यावं लागतं, कारण आपल्याकडे करन्सी आहे. आणि बरोबर. जर माणसाचं नुकसान झालं नाही तर लोक म्हणतील का हत्तीला नेऊन द्या, घेऊन जा किंवा त्याला नको येतो या ठिकाणी. माणसाचं नुकसान होऊ नये म्हणून ज्या काही उपाययोजना अभ्यास करून आम्हाला करता येतील त्याच्यासाठी आम्ही नक्कीच या परिसरात प्रयत्नशील आहोत. आणि इतका 2003 पासनं हत्ती येतोय जातोय किंवा इथे राहायला लागलाय. आता त्याचे टप्पे मी मगाशी सांगत होतो की पहिल्या टप्प्यात ज्यावेळी हत्ती आला लोकांनी पूजा केली, नंतर हत्ती हो थांबला, लोकांना थोडंसं मनात काचकूच झालं आणि लोकांनी
भजन करायला सुरुवात केली. टाळाचा आवाज आला, हत्ती मागे गेला. बरोबर. नंतर हत्तीला कळलं की फक्त टाळाचा आवाज येतोय. मग हत्ती थांबायला लागला. मग लोकांनी सत्यनारायण घातला, मोठा कर्णा लावला. त्या कर्ण्याचा आवाज जास्त आला, हत्ती निघून गेला. नंतर कळलं फक्त कर्ण्याचा आवाज येतोय. मग हत्ती शेतात आला का म्हणून बघायला लोकांनी टॉर्च मारला. सुरुवातीला टॉर्च लागल्यावर हत्ती पळून जायचं, नंतर तो टॉर्चवर हल्ला करायला लागला. मग मशाली आल्या, मग फटाके आले, मग इलेक्ट्रिफाईंग फेन्सिंग आलं आणि मग एक दुसऱ्याबद्दलचा राग वाढत गेला. आता बरोबर. तो राग कमी करण्याचा एकमेव मार्ग एक अभ्यासक म्हणून माझ्या पुढे मला दिसतोय, तो माणसाचं नुकसान कमी व्हावं आणि हत्तीनी जंगलात राहावं. तर त्या हो. दृष्टीने कसं काम करता येईल, नकारात्मकता न आणता दोन्ही बाजूला सकारात्मकता ठेवून ते कसं करता येईल या दृष्टीने आमचे नक्कीच प्रयत्न चालू आहेत. आणि आम्ही आभारी आहोत नवकिशोर रेड्डी सरांचे, की ते आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला जेव्हा जेव्हा गरज लागते तेव्हा तेव्हा बोलवून घेतात आणि काम आम्ही करतो त्या ठिकाणी. बरोबर. एकच हे की तुमची ट्रंकॉल नावाची संस्था आहे, की जी या संदर्भामध्ये खूप चांगलं काम करते. त्या संस्थेचं उद्दिष्ट कार्य कसं काय चाललेलं आहे आणि तुम्ही त्याचा एक पार्ट अँड पार्सल ऑफ द संस्था, तुमचं त्याच्यातला रोल काय आहे? मी या संस्थेचा ट्रंकॉल द वाईल्ड लाईफ फाउंडेशनचा संस्थापकही आहे, अध्यक्षही आहे. आणि या संपूर्ण कामामध्ये आमचं सुरुवात पिल्लांपासून झाली हत्तीच्या. नंतर टप्प्याटप्प्याने मोठ्या हत्तींवर काम करायला लागलो. मी चिडलेल्या हत्तींना शांत करू शकतो, त्यांना नॉर्मल करून जंगलातही सोडलेलं आहे. असे बरेच हत्ती आहेत की कोणी 15 लोकांना मारलंय, कोणी 7 लोकांना मारलंय, कोणी 3 लोकांना मारलंय, बर. कोणी 8 लोकांना मारलंय. पण हातात काठीही न घेता मी त्यांना शांत करतो. आणि एक सेकंड, थोडं नेटवर्कचा इश्यू झालाय. हो हो. हा. अ, हा. त्यांना शांतही करतो आणि त्यांना परत जंगलामध्ये मी पाठवतो. त्यांनी त्यांच्या अधिवासात राहावं म्हणून प्रयत्न करतो. कारण शहरामध्ये त्यांचा उपयोग नाही, निसर्ग वाढण्याकरता त्यांचा बरोबर. उपयोग जंगलामध्ये जास्त आहे. त्यांना आता तर सरकारने नियम पण केला, कोर्टाने आदेश दिलेत की त्यांना झू मध्ये न ठेवता जंगलांमध्ये ठेवावं. तर त्यांनी तिथे राहावं याच्यासाठी प्रयत्न आहेत. जंगल आणि एलिफंट सेंटर्स मध्ये ठेवावं. आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न त्यांनी जंगलात राहावेत म्हणून चालू आहेत. 2015ला मला माझा शोधनिबंध प्रसिद्ध करण्याचं विशेष निमंत्रण आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये देण्यात आलं. कारण विशेष निमंत्रण एवढ्याकरता दिलं गेलं की मी झुऑलॉजिस्ट नाही, मी बायोलॉजिस्ट नाही आणि मी वेटरनरी डॉक्टर पण नाही, पण माझा या विषयातला अभ्यास आहे. मी तो शोधनिबंध तिथे सादर केला आणि सादर केल्यानंतर त्याला संशोधन म्हणून मान्यता मिळाली. सो त्या संशोधनात्मक कार्य करणारी आमची संस्था आहे. बरं, आपल्या फक्त महाराष्ट्रात काम करते असं नाही, ऑन कॉल बेसिसवर केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र म्हणजे आता सीमांध्र, त्याच्यानंतर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, आसाम, ओरिसा आणि गोवा अशा 10 वेगवेगळ्या राज्यांमध्ये जेव्हा जेव्हा गरज लागलेली आहे तेव्हा तेव्हा संस्थेने काम केलेलं आहे. आणि नुसतं हेच काम नाही, तर जे फ्लड्स येतात, आपले महापूर येतात, हो. त्या महापुरामध्ये आतापर्यंत आम्ही कोल्हापुरात सांगली आणि कोल्हापूरचा जो पूर आला होता त्यात मदत केली आहे, केरळला मदत केली आहे, गेल्या वेळी आसामला मदत केली आहे. ज्यावेळी लॉकडाऊन चालू होतं त्यावेळी 100 हत्तींकरता 4000 हत्तींचा प्रॉब्लेम होता थायलंडमध्ये. आम्ही 100 हत्तींकरता इकडनं किमान काही दिवस पुरेल एवढं खाद्य भारताकडनं आम्ही त्यांना पाठवलेलं आहे. बर. सो आंतरराष्ट्रीय ठिकाणी म्हणजे श्रीलंकेत आमच्या कामाच्या बाबतीतलं काही कन्सल्टेशन लागलं तर ते चालतं. आफ्रिकेमधनं काही लोकांना आमची गरज लागली तर ते आम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग थ्रू कनेक्ट होतात. सो अशा पद्धतीने सगळं काम चालू आहे. प्रत्यक्ष हत्ती बरोबर काम करणारी ही संस्था आहे. आणि त्याच्यामध्ये ते हत्ती जंगली पण आहेत आणि कॅप्टिव्ह पण आहेत. ओके. आता फक्त आता जसं तुम्ही म्हणालात की आपण हत्तींशी संवाद साधतो, आता हत्तीचं काय त्याचं मानस काय आहे हे तुम्ही जाणू शकता असं सांगितलं. काही लक्षणं की म्हणजे तो समजा आनंदात असेल तर काय करतो, हे आमच्या निश्चितच म्हणजे त्याची कुतूहलता आहे आमच्या दर्शकांना, प्रेक्षकांना, की नक्की काय असते त्याचे जेस्चर्स, की तो आनंदात आहे, तो रागावलेला आहे, तो दुःखात आहे, किंवा त्याला काहीतरी आजार आहे, कशा पद्धतीने तो वावरतो असं जेव्हा काहीतरी असेल त्यावेळेस.
हत्ती नॉर्मल कसा चालतो हे आतापर्यंत कोकणातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. जर हो. चालण्याच्या त्याचा वेग अतिशय कमी झाला असेल किंवा तो एका ठिकाणी जास्त विनाकारण थांबत असेल, तर त्याचा अर्थ त्याला काहीतरी त्रास होतोय. अशा हत्तीला त्रास देण्याऐवजी वन खात्याला ताबडतोब बोलवावं, जेणेकरून म्हणजे अगदी एखाद्या हत्तीच्या पायाला जखम जरी झाली असेल तरी तो एका ठिकाणी थांबण्याचा टाळतो. तो पुढे पुढे जात राहतो. मानवी वस्तीपासून दूर जाण्याचा त्याचा प्रयत्न असतो. सो ज्यावेळी तो जातोय त्यावेळी तो कुठेतरी रिकव्हर स्वतःहून होऊ शकतो. पण जर थांबत असेल तर वन खात्याच्या अधिकाऱ्यांना याबद्दल कृपया सगळ्यांनी माहिती द्यावी, ही पहिली विनंती. हत्ती ज्यावेळी चिडलेला असतो त्यावेळी त्याचे कान असे फ्लॅट असतात. त्याची जास्त चिडलेला असेल तर त्याची शेपटी ताठ होते, कान फ्लॅट होतात, शेपटी ताठ होते, सोंड सरळ होते. तो जमिनीवरती जोरात श्वास सोडून माती उडवतो. अशा वेळी आपण त्याच्या जवळ जाण्याचा विचारही कोणी करू नये, कारण आपल्या कुटुंबाकरता आपण एकमेव असतो, ह्याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यावी. शक्यतो त्यांना हाकलण्याकरता सामान्य आवाजाचा उपयोग करावा. हत्तीचं पोटभर खाऊन झाल्याशिवाय हत्ती जात नाही, ही गोष्ट लक्षात ठेवावी. मग त्याच्याकरता तो आता तर असे प्रकार आहेत की लोकांनी हत्तीच्या पायाशी फटका हो. फोडलेत, पण हत्ती त्याचं खाणं पूर्ण झाल्याशिवाय तिकडनं जात नाही. किंवा गेला तरी लोक परत गेल्यावर परत येतो आणि ते खाणं पूर्ण करतो आणि मगच जातो. सो दुर्दैवाने जर एखादं झाड मोडलंच असेल तर ते त्याला खाऊन द्यावं पूर्ण आणि मग जावं. मला माहिती आहे, ह्याची जाणीव मला खूप आहे की प्रत्येकाचं आर्थिक नुकसान त्या झाड मोडण्यामुळे होत असतं, ज्याची मालकी असते त्याचं. पण तरी सुद्धा जे मोडलंच असेल तर किमान त्याला अर्धवट खाऊन दिलं तर दुसऱ्या दिवशी येऊन दुसरं झाड मोडेल. आपल्या एखाद्या गोष्टीशी तो जर खेळत असेल तर तुटलेला ड्रम आपण बाहेर ठेवावा. एखादी तुटलेली टाकी असेल ती बाहेर ठेवावी, की तो त्याच्याशी खेळेल. ज्याचं नुकसान आपलं झालेलं आहे ती गोष्ट बाहेर असेल, त्याच्याशी खेळला तर जास्त नुकसान होणार नाही. पण नवीन गोष्ट तोडली तर नुकसान होईल. त्या हत्ती खूप खेळतो. हत्तीला त्याचं जंगल, त्याचं कॉरिडॉर खूप छान माहिती असतं आणि तो माणसाला अगदी लिलया त्या ठिकाणी गोल गोल फिरवू शकतो. सो ते फिरवत असताना त्याचं चालणं जे असतं ते मजेशीर असतं, ते समजून घ्यावं. ते जर अगदी रिदम मध्ये असा असा करून तो जर चालत असेल तर तो तुम्हाला गोल गोल फिरवणार आहे जंगलात, हे गृहीत धरावं. मग त्याच्या मागे तुम्ही जाऊ नये. जर तो सरळ जात असेल तर त्याला तिकडनं जायचंय निघून, हे लक्षात ठेवावं. पण अगदी हलत हलत डुलत डुलत जो चालत असेल तर त्याला तुम्हाला गोल गोल फिरवायचंय आणि जिकडनं सुरुवात केली तिथे आणून सोडणार आहे, तुम्हाला दमवणार आहे आणि तो निघून जाणार आहे. ह्या गोष्टी बरं. टप्प्याटप्प्याने आणि ऑब्झर्वेशननी लोकांनी लक्षात ठेवाव्या, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. निश्चितच. आज जागतिक हत्ती दिवस आहे. या निमित्ताने आमच्या संपूर्ण गोव्यातल्या जनतेला आणि सिंधुदुर्गातल्या जनतेला तुम्ही काय सांगाल? कारण मी मगाशीच म्हटलं तसं आमच्याकडे हत्ती आता त्याचं वेलकम केलं जात नाही, तर तो कसा जाईल याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केला जातोय. तर हे जे काही नातं तुम्ही सांगितलं निसर्गाचं, हत्तीचं आणि आपल्या एकूणच या निसर्ग संपदेला हत्ती कसा उपकारक आहे, आणि हे जर आपल्याला टिकवून ठेवायचं असेल तर त्याचा राग, रोष आणि अशा पद्धतीने चिडचिडेपणा न करता त्याचं जर मानस जर समजून घेतलं तर निश्चितच हत्तींबरोबर किंवा हत्तींना परतून लावण्यामध्ये, चांगल्या पद्धतीने परतून लावण्यामध्ये आपण सक्सेसफुल होऊ शकू. एक पहिली विनंती आहे की मला ह्याची पूर्ण जाणीव आहे की हत्ती आल्याने लोकांचं जर शेतात किंवा त्यांचे माडबीड तोडले तर त्यांचं आर्थिक नुकसान होतं, ह्याची मला पूर्ण जाणीव आहे. पण एक माझी विनंती असेल की ज्यावेळी हत्ती येतो, मी आता कितीतरी वेळा त्या परिसरात गेलेलो आहे, तर वन खातं आणि आमची टीम ज्यावेळी असते त्यावेळी त्या जमिनीच्या मालकाने तिथे जरूर थांबावं. त्याला आम्ही जा म्हणून म्हणूच शकत नाही, पण विनाकारण गर्दी करू नका. कारण काही काही वेळेला आपणच आपल्यासाठी नुकसान ठरू शकतो. जर हत्तीला एका दिशेने जायचं असेल आणि आपली जर गर्दी असेल तर हत्ती विनाकारण त्याची दिशा बदलू शकतो आणि ते टाळण्याकरता 2 टीम तिथे असाव्यात. एक साधारण 10-1च्या आसपास माणसं. आमच्या टीम मध्ये तर मी 4 पेक्षा जास्त माणसं सहसा आणायचंही टाळतो. सो कमीत कमी लोकांनी तिथे उपस्थित राहावं, जेणेकरून एखादी दुर्घटना घडली तर होणारं डॅमेज फार कमी असेल. काही काही वेळेला नुसत्या धावपळीत सुद्धा लोक विनाकारण इंज्युअर्ड होतात. हो. हत्ती हो. त्यांना मारतो असं होत नाही, पण ते धावपळीत रात्रीची वेळ असते कारण बऱ्याचदा
सो त्या अशा वेळेला वेगळी, म्हणजे तुम्ही धावपळीत धडपडता, तुमचा पाय वगैरे काही फ्रॅक्चर होत असेल, मग तुम्हाला नेण्यासाठी एक वेगळी टीम त्या ठिकाणी तयार करावी लागते. सो हे टाळण्याकरता आपण गर्दी कमी करा. मालकाने तिथे असावं हे गृहीतच धरलेलं आहे. त्यांना शक्यतो कॉरिडॉरमध्ये त्यांच्या जाऊ द्यावं. अभ्यास केल्याशिवाय मी जास्त ह्याच्यावर जर भाष्य केलं की हे करावं लोकांनी, ते करावं लोकांनी, तर ते संयुक्तिक ठरणार नाही. मी त्यांच्याबरोबर जसं जसं काम करत जाईन तसं तसं मला लक्षात येईल की लोकांनी ह्या गोष्टी टाळाव्यात, ह्या गोष्टी कराव्यात. आता बघा, आता मी ह्याच्या तुम्हाला सांगितलं की गर्दी जास्त होते तर ती टाळावी, कारण येणारी लोक एका बाईकवरनं 3-3 लोक येतात. हो. त्याच्यानंतर एक 60 एक लोक सहज जमा होतात. मग वन खात्याला पण काम करताना बरीच बचावात्मक भूमिका दोन्ही बाजूनी घ्यावी लागते. हत्तीच्या बाबतीत तुम्ही जास्त अग्रेसिव्ह नाही होऊ शकत, लोकांनाही तुम्ही जास्त बोलू शकत नाही. त्यामुळे मग बरं, ते तिकडचे मूळ रहिवासी आहेत, त्यामुळे मी जर ही गोष्ट सांगितली तर असं होतं की हा माका का शिकवता, बरोबर. हा खैसून आला, हा आज येईल हा. मग विनाकारण मलाही लोक टोमणे मारतात की आज येऊन तू मला नको शिकवू. आम्ही कोणालाही शिकवायला तिथे आलेलो नाही. हे संघर्ष टाळला जावा या एकमेव उद्देशाने आम्ही येतो आहोत आणि काम करतो आहोत. नक्कीच. नक्कीच आनंदजी, आज जागतिक हत्ती दिनाच्या निमित्ताने तुम्ही खूप चांगली अशी माहिती दिली. खरं तर हत्ती आणि मानव ह्यांचा संघर्ष हे काही कुठेतरी पटत नाही, कारण आपण पूर्वापारपासून बघत आलेलो आहोत की हत्ती एका राजा महाराजांच्या, जसं तुम्ही सांगितलं की त्या राजवाड्यात असायचा. मंदिरात तर आपण नेहमी, म्हणजे साऊथला जर गेलो तर प्रत्येक मंदिरामध्ये आपण हत्ती बघतो. आणि आपण लहानपणी सर्कशीत तर हत्ती बघतच आलेलो आहोत. आत्ता फक्त आपल्याला तो म्हणजे आता दिसत नाही. परंतु हे जे काय आहे, म्हणजे हत्ती आपण बघत आलोय, परंतु हत्तीच्या जवळ जाणं, हत्तीचा माहूत इथपर्यंत ठीक होतं, परंतु थेट हत्तीशी संवाद साधणं हा जो काही विषय आहे तो तुम्ही प्राप्त करून घेतलेला आहे इतक्या वर्षांच्या अभ्यासाने. निश्चितच आपल्या संपूर्ण, म्हणजे आता अनेक राज्यांची तुम्ही उदाहरणं घेतलेली आहे, त्या राज्यांना तुम्ही मदत केलेली आहे. असे जंगली हत्ती किंवा रानटी हत्ती ना पुन्हा त्यांच्या जंगलामध्ये पाठवण्यासाठी आमच्या सिंधुदुर्ग आणि गोव्यातल्या अशा पद्धतीचं जर भविष्यामध्ये जर काहीतरी प्रसंग जर ओढवला तर निश्चितच तुम्ही आमच्या हाकेला साथ द्याल, ह्याची आम्हाला खात्री आहेच. परंतु मी तर तुम्हाला असं आवाहन करेन ह्या अनुषंगाने की अशी गोव्यातल्या आणि सिंधुदुर्गातल्या काही सिलेक्टेड अशी तरुणांची एखादी जर टीम तुम्ही बनवलीत की त्यांना जर हे जर थोडंसं माहिती झालं तर निश्चितच, कारण तुम्ही एकटा आनंद शिंदे प्रत्येक राज्यामध्ये पर्सनली जाऊ शकत नाही, तर ते जर झालं तर निश्चितच ह्याचा उपयोग आमच्यासारख्या, म्हणजे सिंधुदुर्ग सारख्या छोट्या जिल्ह्याला निश्चितच होऊ शकतो. आणि हा जो काही हत्ती आणि मानव हा जो काही संघर्ष आहे तो कुठेतरी टळून पुन्हा एकदा ते राजवैभव हत्तींना हत्तींचे मिळेल आणि ह्या शेतकरी लोकांना त्यांच्या शेतातून मिळेल, अशी आपण आशा करूया. तुम्ही आज आमच्याबरोबर कनेक्ट झालात आणि आम्हाला खूप सुंदर अशी माहिती दिलीत आणि हत्तींशी संवाद साधणं म्हणजे काय आहे हे सांगितलं, त्याबद्दल संपूर्ण कोकण सात लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि तुमचं हे कार्य असंच अव्याहतपणे सुरू राहो अशी मी प्रार्थना करते. धन्यवाद. धन्यवाद.